भंडारा राष्ट्रीय बाल आरोग्य मिशनची वाहनं आता बंद पडलीत। वाहन पुरवठादाराकडून अनियमिततेमुळे आता कारवाई झाली। झी 24 तासनं हा घोटाळा उघडकीस आणला होता। 16 पैकी 14 वाहनांमध्ये वेगवेगळ्या अनियमितता होत्या। राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत भंडारा जिल्ह्यात 16 वाहनं कार्यरत होती। त्यापैकी अनेक वाहनांमध्ये अनियमितता असल्याची बातमी झी 24 तासनं 19 मार्च रोजी पंचनामा या कार्यक्रमात दाखवली होती। आरोग्य मंत्री यांनी दखल घेत आता चौकशीचे आदेश दिले होते आणि नंतर विभागीय चौकशी झाली असताना भंडारा जिल्ह्यातल्या 16 वाहनांपैकी 14 वाहनात अनियमितता आढळून आली। फिटनेस सर्टिफिकेशन नाही, इन्शुरन्स नाही असा प्रकार चौकशीत उघड झाला। त्यामुळे भंडारा जिल्ह्यातल्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत मिळालेली वाहनं बंद करण्यात आली। तसा अहवाल राज्य सरकारला आता पाठवण्यात आला। पण आता सध्या वाहनं उपलब्ध नसल्याने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम ठप्प झाला असून जोपर्यंत नवीन कंत्राटदार वाहनं पुरवत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम बंद असणार आहे।